अतिवृष्टीमुळे पैठण तालुक्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे येत्या आठवड्यात पूर्ण करा, नसता भारतीय जनता पक्षाच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर भव्य आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा पैठण विधानसभा अध्यक्ष कल्याण पाटील गायकवाड यांनी दिला आहे. अतिवृष्टीमुळे पैठण तालुक्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे येत्या आठवड्यात पूर्ण करा, नसता भारतीय जनता पक्षाच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर भव्य आंदोलन छेडणार असल्याचा इशारा पैठण विधानसभा अध्यक्ष कल्याण पाटील गायकवाड यांनी दिली. बऱ्याच दिवसांना शेतकऱ्याची मी तालुक्यात फिरत असताना तक्रार होती. मीही तालुक्यात बऱ्याच ठिकाणी फिरलो, शेतकऱ्यांची चौकशी केली. अजूकही एक्कादुक्का जे गरीब शेतकरी आहे, अनपढ शेतकरी आहे, ज्याला तहसील काय पंचनामा काय हे कळत नाही, अशा शेतकऱ्यांना मी आव्हान करणार आहे की आपल्या शेताचं झालेलं नुकसान मालाचं ते तात्काळ आपण एक फोटो काढून एखाद्या जाणकार एखाद्या कार्यकर्त्याला गावातल्या भारतीय जनता पार्टीच्या धरून आपण सर्वांनी पंचनामे तहसीलला आणून देण्या फोटो आणून देण्याचे संदर्भात मी विनंती करणार आहे. आणि त्या संदर्भात मी तहसीलदाराला आज खडसावून सांगितलं, जर या 3 दिवसामध्ये 100% जर पंचनामे आपल्या कार्यालयात प्राप्त झाले नाही किंवा त्याचा अहवाल प्राप्त झाला नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने तालुक्यामध्ये आम्ही एक लोकशाही पद्धतीने मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला आम्ही न्याय देणार. गायकवाड यांनी शेकडो शेतकऱ्यांसह नायब तहसीलदार निलावड यांची भेट घेतली. परतीच्या पावसाने पैठण तालुक्यात दाणादाण उडवली असता तालुक्यात जवळपास 100 कोटींचं नुकसान झालं आहे. त्या पाठोपाठ राज्यपालांनी शेतकऱ्यांना केलेली प्रति हेक्टरी 8,000 रुपये मदत तुटपुंजी असून या मदतीत वाढ होणे आवश्यक आहे. तसेच तहसीलदार कार्यालयातर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे तातडीने करावे. ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पंचनामे झाले नसतील त्यांनी ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी यांना संपर्क साधावा अथवा आपल्या नुकसानीचे फोटो आणि आपले ओळखपत्र त्या अधिकाऱ्यांना द्यावे असे आवाहन गायकवाड यांनी केलं आहे. आठवड्याभरात पंचनामे पूर्ण करा, नसता तीव्र आंदोलन छेडणार असल्याचं गायकवाड यांनी स्पष्ट केलं. यावेळी तालुका उपाध्यक्ष राम खनसे, संतोष एरंडे, प्रमोद भारती, सदाशिव बर्डे, लखन बोरुडे, कृष्णा बोबडे, सोमनाथ दिलवाले, भारत थोटे, ज्ञानेश्वर शिरावत, ज्ञानेश्वर उघडे, अण्णासाहेब वाकचौरे, बंडू मुळे, महेंद्र शिंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.